काय शॉपिंग साठी फिरते सकाळपासून. गणेशोत्सव म्हटलं तर गणेशाच्या आगमनाबरोबर गौरी मातेचंही आगमन होतं. गौरी मातेचं आगमन झालं म्हणजे मंगळागौरी झालीच पाहिजे. त्याची शॉपिंग चालली आहे. तुम्हाला पण करायची का? आपण एकत्र करूया का? हा अर्थात म्हणजे तुम्ही विंडो शॉपिंग करू शकता माझ्याबरोबर. विसरले पुन्हा, हे असं होतं माझं, उत्साहाच्या भरात सगळं विसरून जाते. नमस्कार, मी धनश्री दळवी, भटकंती आणि बरंच काही हॅशटॅग BBK मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता मी आहे ठाणा वेस्टला स्टेशन रोडला न्यू कालिका आर्ट ज्वेलर्स शॉपमध्ये आणि मी तुम्हाला सुंदर सुंदर दागिने दाखवणार आहे आज. म्हणजे ठुशी, लक्ष्मीहार, लफा, नथ, या दुकानामध्ये तुम्हाला दागिन्यांचे वेगवेगळे प्रकार बघायला मिळतात. म्हणजे नथ ही फक्त मोत्याची असते बरोबर ना? नाही, इथे वेगवेगळे प्रकार असतात. म्हणजे नथमध्ये गोल्डन असतं किंवा मग लाल मणी असतो मध्ये नथीच्या, त्यानंतर हिरवा मणी असतो. ठुशीचे पण वेगवेगळे प्रकार बघायला मिळणार आहेत आज आपल्याला. आणि लहानपणापासून मी याच शॉपमधून शॉपिंग करते, त्यामुळे जर तुम्हाला, तुम्ही जर ठाण्यात आलात कधी आणि तुम्हाला जर पारंपरिक दागिने विकत घ्यायचे असतील तर तुम्ही या शॉपमध्ये नक्की या. चला तर मग आपण बघूया. हॅलो काकी, नमस्कार. भटकंती आणि बरंच काही या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तुझं पण आमच्या दुकानामध्ये मनापासून स्वागत आहे. तुमचं नाव सांगा ना. माझं नाव ज्योती अजय दोडे. या काकी, या काकींना मी लहानपणापासून बघते आणि खूप सुंदर सुंदर दागिने देतात मला. आणि मी जे दागिने घालते ते 4-5 वर्ष टिकतात, हो ना? नक्की. आणि म्हणजे दागिन्यांमध्ये जर काही मिस्टेक असेल तरी सुद्धा त्या दुरुस्त करून देतात. सर्व्हिस वगैरे मिळणार आपल्याला, काही अडचण येणार नाही. काकी, ठुशी बद्दल काय सांगाल? ठुशी हा अतिशय सुंदर प्रकार आहे आणि ती पारंपरिक असल्यामुळे ती सर्वांना आवडते. बरोबर. ती सुनबाईला आवडते, मुलीला आवडते, सासूला पण आवडते, आजीला पण आवडते. त्यामुळे त्यात काही वादच नाही. खूप सुंदर प्रकार आहे आणि ती घातल्यानंतर अतिशय छान दिसते. सर्वांना आवडते, त्याने लुक चांगला येतो. ठुशी हा दागिना तन्मण्याप्रमाणे गळ्याभोवती बांधला जातो. ठुशीच्या मध्यभागी पाचू व माणिक रत्न देखील असतात. ठुशीतील मण्यांच्या आकारामुळे हा नाजूक तर दिसतोच आणि समारंभात लहान मुलींना देखील हा शोभून दिसतो. लक्ष्मीहार, लक्ष्मीहार पण हा आपला पारंपरिक दागिना आहे. त्यामध्ये त्याला, त्यामध्ये आजी पण घालते आणि इतर मंडळी पण घालू, सगळ्याच घालू शकतात. पण लक्ष्मीहारात काही वेगळं पण आहे का? म्हणजे लक्ष्मीहारामध्ये आता वेगळे नवीन प्रकार आले, त्यामध्ये लक्ष्मीचे बॅच लावलेले असतात. ते काळ्या धाग्यांमध्ये असतात. बरोबर. रेड धाग्यांमध्ये असतात, जेणेकरून ते उठावदार दिसतात. पण मोस्टली मध्ये पण तुला खूप सुंदर दागिने, अजून आपण ते पूर्ण दाखवले नाही तुला, पण छान व्हरायटी. हे पण आता एक नवीन आलंय. ओके. हा, वेगळ्या पद्धतीमध्ये. पण मोस्टली काय जातं, म्हणजे बायका स्पेशली कशासाठी येतात? स्पेशली मंगळसूत्र हे स्पेशालिटी आपली. अच्छा, बरोबर. आणि मंगळसूत्र बाईला हे मोठं पाहिजे. तिच्या पोवतीप्रमाणे ती घेते. बरोबर. छोटे पण मिळतात त्यामध्ये, मोठे मिळतात. बरोबर. विविध प्रकार, त्यामुळे मंगळसूत्र हे बाईला प्रथम पाहिजे. बरोबर. बाकी नंतरचे दागिने ते ऍडिशनल खुशी घेते, मध्ये कोल्हापुरी साज घेते. बरोबर. हातात बांगड्या वगैरे, मणत येते, कानाचा काप वगैरे येतो. असे सर्व त्याप्रमाणे जसं सूट होईल त्याप्रमाणे ती येते. बर, ठीक. चला तर मग बघूया आपण. मोत्याच्या बांगड्या तोडेत आणि बाजूला बांगड्या, मोत्याचे कान हे पूर्ण कानाला आपल्या कव्हर करतात आणि त्यावर मोराची नक्षी आहे. हे पण कानच आहेत, हे मोत्याचे झुमके, त्याला डूल पण म्हणतात. तन्मणी हा भारतातील
विशेषतः महाराष्ट्रातील पारंपरिक दागिना आहे। हा खास मोत्यांचा पेशवाई दागिना आहे। मध्ये जे पदक असतं त्याला तनमणीचं खोड असं म्हणतात। हा बाजूबंद आहे, खूप सुंदर आहे, यावर छान छान डिझाईन आहे। यामध्ये जे खडे असतात ते वेगवेगळे पण असतात, हिरवे असतात, पिंक असतात, हा रेड आहे। खूप मस्त दिसतात हे दागिने आणि मला असे दागिने घालायला खूप आवडतात। पारंपरिक एक वेगळाच लुक येतो हे दागिने घातल्यानंतर। याला लक्ष्मी हार म्हणतात, लक्ष्मी मातेचे पेंडन यावर बसवलेले आहेत ब्लॅक कलरच्या लेसवर आणि सुंदर दिसतं हे सगळं। हे सगळे लक्ष्मी हारच आहेत, याला लक्ष्मी हारच म्हणतात। टेम्पल हार आहे, हा मी पहिल्यांदाच घातलाय गळ्यात इतक्या वर्षात, हा नवीनच आलेला प्रकार आहे। त्यानंतर हे झुमके त्यावरच येतात। यामध्ये पण मला असं वाटतंय की लक्ष्मी मातेची मूर्ती त्यांनी पूर्ण कोरलेली आहे। याला लफ्फार म्हणतात। नथ हे स्त्रियांच्या नाकातले एक सोन्याचे आभूषण आहे। नथ किंवा कारवारी नथ ही कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र या मराठी मुलकात खूप प्रचलित आहे। या आभूषणाला मोती जडलेले असतात। पूर्वीपासून स्त्रिया नाकात नथ घालतात। नथ हा स्त्रियांचा खूप आवडता दागिना आहे। दागिने म्हणजे स्त्रियांचे सर्वात प्रिय आणि मौलिक अलंकार, अर्थात पुरुषांचे आणि मुलांचेही काही खास दागिने असतात। दागिने हे सर्वसाधारणतः विशेष दुर्मिळ धातूंपासून केलेले असतात आणि त्यात बरेचदा विविध सुंदर हिरे बसवलेले असतात। मला कमेंटमध्ये नक्की कळवा की मी हे दागिने घातल्यानंतर कसे दिसतील। हे तुम्हाला दिसतंय ते खूप क्यूट कपल आहे। नमस्कार काका। नमस्कार। नाव सांगा ना तुमचं, म्हणजे मला माहिती आहे पण आमच्या प्रेक्षकांना ऐकायचंय। मी अजय तुकाराम जोडे, 33 वर्षापासून न्यू काली कार्ड गेलेलं दुकान चालवत आहे। माझी तीन दुकान आहेत, समोर दोन आहेत। त्यातलं पहिलं दुकान मी 2 एप्रिल 1987 ला घेतलं। वा वा वा, मस्त। काकी तुमचं नाव पण सांगा। सुज्योती अजय जोडे। मी यांची मिसेस आहे आणि आम्ही दोघंही गेली 25 वर्षापासून एकत्र आहोत। असं म्हणतात की पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, त्याचं एक जिवंत उदाहरण आपल्याला बघायला मिळतं या दोघांकडे बघून। ही गोष्ट एकदम खरी आहे, यशाच्या मागे इतकं सगळ्यात जास्त होतं। आम्ही दोघांनी मिळून गेले ऍक्च्युली, आणि मुलांचा पण आमचा यामध्ये सहभाग। वा वा वा। मुलगा डॉक्टर आहे, मी MSc करते, ते दोघंही यामध्ये अगदी आनंदाने करतात। असेच काही एपिसोड आम्ही तुमच्या समोर घेऊन येणार आहोत पण पुढच्या भागात। तोपर्यंत बघत राहा भटकंती आणि बरंच काही। #BBK लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। भटकंती आणि बरंच काही। धन्यवाद। लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। भटकंती आणि बरंच काही।